नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण जे हिरवा मटार असतो ना, त्याची भाजी बनवणार आहोत. कोणताही मसाला न वापरता बनवणार आहोत ही भाजी. अशा पद्धतीने बनवलेली भाजीसुद्धा चवीला खूप छान लागते. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हिरवे वाटाणे मी थोडेशा कोमट पाण्यात भिजत घातले होते 1-2 तासापूर्वी. तर ते छान भिजलेले आहेत. तर आपण त्याला कुकरमध्ये 1-2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. पाणीसुद्धा एकदम कमी यूज करायचं आहे आपण. तर अर्धा लहान ग्लास आहे ना, तो अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे. अगदी थोडंसं घालायचं आहे पाणी आणि कुकरमध्ये ठेवून 1-2 शिट्या काढून घ्यायच्या. तुम्ही डायरेक्ट पण शिजवू शकता, पण त्याला वेळ खूप लागतो. तर आपण हे बघा, कुकरला 2 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. तर शिजले का बघूया वाटाणा. बघा खूप छान शिजला आहे. तर आता आपण ह्याला तडक्याची तयारी करूया. तर तडका बनवण्यासाठी म्हणजे फोडणी घालण्यासाठी भाजी आपण एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये मी 1 चमचा होईल एवढं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण तेल गरम होईपर्यंत, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरं घालायचं आहे, थोडासा कढीपत्ता, 1 कांदा बारीक चिरलेला. आता ह्याला छान आपण परतून घेऊया. कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचं आहे. आणि 1 चमचा मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. त्याने चव खूप छान येते. हे छान भाजलं की मी 1 टोमॅटो लहान साईजचा चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. आणि ह्याच्यामध्ये आता आपण मीठ घालून घेऊया. आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं त्याला आपण शिजवून घ्यायचं आहे. बघा आता आपला टोमॅटो शिजलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया. तर मी कोल्हापुरी लाल तिखट 1.5 चमचा घातलेला आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि जे वाटाणे शिजवून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. आणखी थोडंसं आपण पाणी घालायचं, थोडंसं म्हणजे अर्ध्या ग्लासमधला अर्धा ग्लास. म्हणजे जे आपण फोडणी घातलेली आहे ती छान वाटाण्यामध्ये उतरते आणि वाटाणा एकदम चवीला होतो. बघा आपला भाजीही तयार आहे. तर आता आपण काढून घेऊया वाटीमध्ये. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.